लेसन पेज लेआउट. एक्सेलच्या ह्या लेसनमध्ये पेज लेआउट टॅबमधील काही ऑप्शन्स आपण शिकणार आहोत. आपल्याला अनेक वेळा प्रिंटआउट घेताना काही अडचणी येतात. त्या साधारण पेपरचा साईज, त्याचे मार्जिन यासारख्या असतात. अशा अडचणी सोडविण्याचा प्रयत्न या लेसनमध्ये केलेला आहे. एक्सेलच्या या लेक्चरमध्ये आपण पेज लेआउट टॅबमधील पेज सेटअप ग्रुप शिकणार आहोत. आता आपण मार्जिन ऑप्शन बघणार आहोत. मार्जिन ऑप्शनवर क्लिक केल्यावर आपल्याला नॉर्मल, वाईड, नॅरो असे ऑप्शन्स दिसतील. त्यापैकी हव्या असणाऱ्या ऑप्शनवर क्लिक करावे. त्यानंतरचा ऑप्शन म्हणजे ओरिएंटेशन. ओरिएंटेशनमध्ये आपल्याला पोर्ट्रेट व लँडस्केप असे दोन ऑप्शन्स बघायला मिळतात. पोर्ट्रेट म्हणजे उभे ओरिएंटेशन आणि लँडस्केप म्हणजे आडवे ओरिएंटेशन. त्यानंतर आपल्याला साईज ऑप्शन दिसतो. या ऑप्शनमुळे आपण डॉक्युमेंटमधील पेजचा साईज ठरवू शकतो. उदाहरणार्थ लेटर, लीगल, A3, A4 इत्यादी. त्यापैकी कुठलाही ऑप्शन सिलेक्ट करून आपण पेपरला साईज देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला प्रिंट एरिया हा ऑप्शन दिसतो. त्यासाठी शीटवरील जो एरिया प्रिंट करून पाहिजे आहे तो आधी सिलेक्ट करून घ्यावा आणि प्रिंट एरिया या ऑप्शनवर क्लिक करावे व त्यामधील सेट प्रिंट एरिया या ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे सिलेक्टेड एरिया प्रिंट एरिया म्हणून सिलेक्ट होईल. आता सिलेक्ट केलेला एरिया खरंच प्रिंट एरिया म्हणून सिलेक्ट झाला आहे का नाही हे बघण्यासाठी फाईल बटनवर क्लिक करावे. त्यामधील प्रिंट ऑप्शनवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला प्रिंट प्रिव्ह्यू मध्ये हा प्रिंट एरिया दिसून येईल. आता हा प्रिंट एरियाचा ऑप्शन रिमूव्ह करायचा असेल तर पुन्हा तो एरिया सिलेक्ट करावा. त्यानंतर प्रिंट एरिया ऑप्शन मधील क्लिअर प्रिंट एरिया या ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे प्रिंट एरिया ऑप्शन रिमूव्ह झालेला दिसेल. आता आपल्याला ब्रेक्स हा ऑप्शन बघायचा आहे. त्यासाठी या ऑप्शनवर क्लिक करावे. त्यानंतर इन्सर्ट पेज ब्रेक या ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे शीटमध्ये पेज ब्रेकचा ऑप्शन इन्सर्ट झालेला दिसेल. आता हे ब्रेक्स जर रिमूव्ह करायचे असतील तर पुन्हा पेज सेटअप ग्रुपमधील ब्रेक्स या ऑप्शनवर क्लिक करावे आणि त्यामधील रिमूव्ह पेज ब्रेक या ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे पेज ब्रेक रिमूव्ह झालेला दिसेल. डॉक्युमेंटमध्ये असलेल्या शीटला जर बॅकग्राऊंड अप्लाय करायची असेल तर बॅकग्राऊंड या ऑप्शनवर क्लिक करावे. त्यानंतर डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यामध्ये हव्या त्या पिक्चरच्या लोकेशनला जावे व पिक्चर सिलेक्ट करून इन्सर्ट ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे आपल्या शीटला बॅकग्राऊंड अप्लाय झालेली दिसेल. आता ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करायची असेल तर पेज सेटअप ग्रुपमधील डिलीट बॅकग्राऊंड या ऑप्शनवर क्लिक करावे. म्हणजे आपल्या शीटची बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेली दिसेल. अशा प्रकारे एक्सेलच्या या लेक्चरमध्ये आपण पेज लेआउट टॅबमधील पेज सेटअप हा ऑप्शन शिकलो.